नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे कलेजी फ्राय एकदम सोप्या पद्धतीत. तर ही कलेजी फ्राय मी कशी केली ते तुम्हाला सांगते. कलेजी आधी घेऊन स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याला गॅसवर कढई ठेवून 3 चमचे तेल घातलेलं आहे. मग कलेजी घालायची, ती व्यवस्थित परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पाणी सुटायला लागलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये हळद घातलेलं आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि हे सगळं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं परतून झाकण ठेवून वाफ काढायचं आहे. तर बघा, मस्त असं टेस्टी असे कलेजी फ्राय रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली रेसिपी ते पण मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.